नागपुरातील डॉबो हॉटेल प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. ख्रिसमस पार्टी दरम्यान घडलेल्या खून प्रकरणानंतर नियमांचे गंभीर उल्लंघन केल्याप्रकरणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांची कन्या देवयानी विजय वडेट्टीवार, करण विक्रम ठाकरे आणि मोहम्मद हमजा राईन यांच्या नावावर असलेल्या डॉबो हॉटेलवर नागपूर पोलिसांनी 45 दिवसांची बंदी घातली आहे. सोनेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या या हॉटेलमध्ये मद्य विक्री, CCTV तसेच सुरक्षेशी संबंधित अनेक नियमांचे उल्लंघन झाल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. या प्रकरणी 6 आरोपींना अटक करण्यात आली असून डाबो क्लब सध्या क्राईम सीन म्हणून सील करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.